Today is 30th of October and let's start reading the news. Government rolls out healthcare cover for all aged 70 years and above. 6 crore to benefit. तर हेडिंग जी आहे ती आपल्याला काय सांगते की गव्हर्नमेंटने एक हेल्थ कवर आणलेला एक हेल्थ इन्शुरन्स आणलेला आहे की जो 70 इयर्स प्लस एजच्या लोकांना हेल्प करणार आहे. लेट स्टार्ट रीडिंग द न्यूज. प्राईम मिनिस्टर नरेंद्र मोदी ऑन ट्यूजडे लॉन्च द एक्सपांडेड Ayushman Bharat. This is same as the earlier Ayushman Bharat, but this is expanded. Expanded म्हणजे काय? आधी आयुष्यमान भारत कदाचित 70 इयर्सच्या एजपर्यंतच असेल होता, पण तसं न राहता आता तो वाढला आहे 70+पर्यंत झाला. अँड अबव इरिस्पेक्टिव्ह ऑफ देअर इन्कम कितीही असेल तरीही a decision which is expected to benefit over 6 crore people from 4.5 crore families. As announced earlier, rupees 5 lakh annual coverage per family will be provided to all the citizens in. Okay, now that is the news. PM prod to Bengal. Delhi comes as key opposed state among top beneficiaries. Launching Ayushman Bharat Pradhan Mantri Jan Arogya Yojana for every citizen over the age of 70 years. रिगार्डलेस ऑफ द इन्कम. प्राईम मिनिस्टर नरेंद्र मोदी फ्लॅग्ड म्हणजे दिशा दाखवणे. फ्लॅग आपला फ्लॅग कसा असते, फ्लॅग घेतला आणि त्याला असं म्हणजे फडकवलं हवेत हातामध्ये घेऊन, तर त्याला फ्लॅग्ड म्हणतात. हाऊ टू अपोजिशन रूल स्टेट्स वेस्ट बेंगॉल अँड दिल्ली वुड नॉट बेनिफिट ॲज दे हॅव ऑप्टेड टू स्टे आउट ऑफ द स्कीम. प्रधानमंत्र्यांनी याच्यामध्ये टॉन्ट पण मारला. कोणाला? दिल्लीच्या सरकारला आणि वेस्ट बेंगालच्या सरकारला, जिथं त्यांनी ह्या स्कीमचा फायदा घ्यायचा नाही असं म्हटलेलं आहे. द पीएम्स मेसेज दॅट पॉलिटिक्स हॅड कम इन द वे ऑफ वेलफेअर रेझोनेट्स विथ द डेटा फ्रॉम द ग्राउंड. इंडीड अ क्लिअर ट्रेंड 6 years into the scheme's rollout is that substantial share of the allocated fund has been utilized by opposition ruled states. काय म्हटलेलं आहे की सबस्टॅन्शियल शेअर ऑफ द ॲलोकेटेड फंड हॅज बीन युटिलाइज्ड. म्हणजे असं काही नाही. यांचं म्हणणं आहे की विरोधामध्ये जे बसले होते त्यांच्याकडून पण खूप मोठ्या प्रमाणामध्ये याचं वापर केला गेलेला आहे. सो याच्यामध्ये जे आहे पॉलिटिक्स आणायला नाही पाहिजे असं प्रधानमंत्र्यांचं म्हणणं आहे. ओके, नाव या एडिटोरियलमधले आपण 2 ते 3 पॅरेग्राफ्स वाचूया. ओके. द क्रेडिबिलिटी चॅलेंज. ट्रस्टवर्दीनेस ऑफ कंट्रीज इकॉनॉमिक केपेबिलिटीज इज नॉट एस्टॅब्लिश्ड बाय अन ऑड स्कीम. एक्झाम्पल्स ऑफ सक्सेस. आता या प्रताप भानू मेहता साहेबांना म्हणायचं काय आहे हे आपण आता जाणून घेऊया यांचे मत. इन सप्टेंबर 2022 फायनान्स मिनिस्टर Nirmala Sitharaman asked Indian industry why they are not investing despite tax breaks. ओके, सो निर्मला सीतारामन यांचं म्हणणं आहे की तुम्ही मार्केटमध्ये, शेअर मार्केटमध्ये किंवा जे मार्केट आहे आपलं, या मार्केटमध्ये पैसे जे आहे का टाकत नाही आहात. ओके, पैसे जे आहे का टाकत नाही आहात. पण आता त्याच्या मागं खूप वेगवेगळे कारणं असतात. काय आहेत ते आपण आता जाणून घेण्याचा प्रयत्न करू. इन ऑक्टोबर 2024 ट्रिप टू वॉशिंग्टन शी एक्सप्रेस्ड सरप्राईज ॲट द स्लो क्रॉल ऑफ फॉरेन डिरेक्ट इन्व्हेस्टमेंट. आता हे तर झाले आपले भारतीय लोक मार्केटमध्ये पैसे टाकतात, पण फॉरेन डिरेक्ट इन्व्हेस्टमेंट FDI, फॉरेन डिरेक्ट इन्व्हेस्टमेंट, हे पण खूप स्लो झाली. हे बघा इथं लिहिलेलं आहे स्लो क्रॉल म्हणजे रेंगत जाणं. स्लो क्रॉल ऑफ FDI. ओके, देअर इज सम इन्व्हेस्टमेंट कमिंग बट क्लिअरली शी वॉज पझल्ड. देअर इज सम इन्व्हेस्टमेंट कमिंग, काही ना काहीतरी पैसा येतो आहे, पण ती सध्या अजून गोंधळलेली आहे. कोण? फायनान्स मिनिस्टर. व्हॉट इज होल्डिंग इन्व्हेस्टर्स बॅक. तिला प्रश्न पडतो आहे की इन्व्हेस्टर्सला मागं काय म्हणजे धरून काय ठेवत आहे. इंडिया इज अ डायनॅमिक अँड रोबस्ट इकॉनॉमी. ओके, the government is doing most things right. The headline
ग्रोथ नंबर ऑफ द 7% लुक्स रिअश्युरिंग. 7% म्हणजे कशाची ग्रोथ पर्सेंट. ग्रोथ पर्सेंट म्हणजे काय, GDP. ओके, असं एकंदरीत त्यांचा GDPचा जो ग्रोथ रेट आहे तो 7% आहे. हे रिअश्युरिंग वाटतं. एक असतं ॲश्युरन्स, खात्रीशीर. रिअश्युरन्स म्हणजे पुन्हा पुन्हा खात्री करणं, तीच एकदम मनातून ट्रस्ट करणं. येट वी सीम टू बी स्ट्रगलिंग टू गेट प्रायव्हेट डोमेस्टिक इन्व्हेस्टमेंट अँड FDI अप टू अ लेवल दॅट इज रिअश्युरिंग. पण आता गोष्ट काय झाली की जेवढा पण ट्रस्ट आहे, जेवढा विश्वास आहे, त्या हिशोबाने जेवढा पैसा भेटायला पाहिजे होता तेवढा काय पैसा काय भेटत नाही आहे. म्हणजे समजा जे डोमेस्टिक प्लेयर आहेत, जे आपल्या देशामधले श्रीमंत लोक आहेत, आणि जे फॉरेन डिरेक्ट FII जे म्हटलं, जे फॉरेनमध्ये राहतात इन्व्हेस्टर्स, त्यांनी जेवढा पैसा समजा एवढा पैसा टाकायचा होता, पण त्यांनी एवढा न टाकता एवढाच टाकला. ओके, अपेक्षा इथपर्यंतची होती की इथंच अडकून बसलेत. प्रॉब्लेम असेल ना काही ना काहीतरी. इफ यू रीड प्रायव्हेट इक्विटी ॲनालिसिस, आता प्रायव्हेटवाल्या लोकांच्या मनात काय आहे हे जर तुम्ही जाणून घेण्याचा जर प्रयत्न केला, इक्विटी ॲनालिसिस ऑफ द इंडियन इकॉनॉमी ओव्हर द लास्ट डेकेड, सो इट इज स्ट्रायकिंग हाऊ इयर आफ्टर इयर दे स्पीक ऑफ ग्रीन शूट्स. आता या ग्रीन शूट्सचा काहीतरी अर्थ आहे इन प्रायव्हेट इन्व्हेस्टमेंट. ग्रीन शूट्स म्हणजे काय, शूट्स म्हणजे काय, छोटं रोप लावतो ना आपण, असं खूप मोठे आहे ग्रीन शूट्स, छोटे मोठे असे झाडं लावणं, ग्रीन शूट्स. You would have thought that a decade of green shoots would have at least produced a mini forest by now. आता एका डेकेड म्हणजे 10 वर्ष. 10 वर्षामध्ये सरकारने एवढे लहान मोठे पावलं उचलले, असे छोटे मोठे पावलं उचलली. मग आता ही अशी एवढी जागा होती, मग इथं झाड लावलं, छोटे मोठे झाडं लावत अशी अपेक्षा काय आहे की खूप मोठं जास्त एक्सपेक्टेड आहे की आता त्याच्यामध्ये दुसरं 10 वर्षांपासून झाडं लावतोय, तर हे खूप मोठं व्हायला पाहिजे, जंगल व्हायला पाहिजे होतं अशी अपेक्षा आहे. पण जे झालं का तर ते आपल्याला वी डोंट नो. ओके, द फायनान्स मिनिस्टरचा क्वेश्चन वर अँड ऑब्लिक. ओके, ऑब्लिक बट नॉट ऑनेस्ट ॲडमिशन दॅट देअर इज अ सिरियस प्रॉब्लेम. तिचं काय होतं की म्हणजे ऑब्लिक म्हणजे आपण कशाला म्हणतो की हा म्हणजे गॅरंटी तर आहे पण 100% गॅरंटी नाही, आणि बट ऑनेस्ट ॲडमिशन, आणि मान्यही करायचं नाही. ओके, बट ऑनेस्ट ॲडमिशन दॅट देअर इज सिरियस प्रॉब्लेम. तिच्या मनात काहीतरी कन्फ्युजन आहे, पण काहीतरी कन्फ्युजन आहे हे मान्य करायचं नाही, असं फायनान्स मिनिस्टरचं झालेलं आहे, असं प्रायव्हेटमधल्या लोकांना वाटतं. बट अक्नॉलेजमेंट ऑफ अ प्रॉब्लेम इज अ सेल्डम पाथ टू डीपर सेल्फ रिफ्लेक्शन विथ दिस गव्हर्नमेंट. तुम्ही मान्य करा की काय प्रॉब्लेम आहे आणि अजून त्याच्यावर ते काम करा, स्वतःकडे बघा काय प्रॉब्लेम आहे आणि तो सॉल्व करा. आयदर द रिस्पॉन्स इज इट मस्ट बी कम्युनिकेशन प्रॉब्लेम, or we double down on thinking of the economy as a morality play. एक तर आम्ही अजून काहीतरी पैसे इन्व्हेस्ट करू असं लोकांचं म्हणणं येईल, किंवा मग काहीतरी कम्युनिकेशनचा प्रॉब्लेम, बोलण्याचा काहीतरी प्रॉब्लेम आहे असं त्यांचं म्हणणं असेल. काहीतरी प्रॉब्लेम असेल ना, तर तो आपण फिगर आउट करू असं त्यांचं म्हणणं आहे. नाऊ लेट्स गो ऑन नेक्स्ट टॉपिक ऑर समथिंग टू रीड. ओके, व्हॉट इज इट? ओके, हे वाचूया आपण. डिलिमिटेशन अँड विमेन्स कोटा. ओके, आता वरती बघूया. डिलिमिटेशन, विमेन्स कोटा. इंडिकेशन्स दॅट द डिलेड सेन्सस ऑफ 2021 could be held next year have reopened the discussion on two very significant related exercises: the delimitation of constituencies and the reservation of the seats for women. What is legal and political roadmap on these? ओके, सो काय होणार आहे की खूप दिवसांपासून पेंडिंग राहिलेलं जे सेन्सस होतं, जनगणना होती, ती आता होणार अशी जेव्हा बातम्या यायला लागल्यात, तर मग तेव्हा आता लोकांच्या भुवाळ्या उंचावल्यात आणि त्यांना प्रश्न पडायला लागलेत. डिलिमिटेशन कशी होणार, आपलं पार्लिमेंट लहान होणार, मोठं होणार, काय होणार, आणि रिझर्वेशन जे होतं विमेनसाठी त्याचं काय होणार. ओके, कारण त्याच्यामध्ये
या सरकारने रिझर्वेशन दिलेलं आहे स्त्रियांना. ओके, 50% रिझर्वेशन दिलेलं आहे स्त्रियांना. आता 50% जर रिझर्वेशन दिलं तर मग त्याच्यातले तर खूप मोठ्या प्रमाणातले जे पुरुष मंडळी असेल त्यांना तर बाहेर पडावं लागेल. सो आता त्या प्रश्नावरती प्रश्नार्थक चिन्ह आहे. ओके, द सेंटर हॅज इंडिकेटेड दॅट द मस्ट डिलेड सेन्सस कुड नाव स्टार्ट ॲज अर्ली ॲज द नेक्स्ट इयर and we completed by 2026. There are two important upshots of the exercise: the delimitation of the constituencies and the implementation of the reservation for women in elected bodies. How will the rollout of the census impact these two exercises? What is the legal roadmap for the process here onward? Delimitation. आता प्रोसेस काय आहे डिलिमिटेशनची? कॉन्स्टिट्यूशनल चेंजेस, द प्रोसेस, political changes. What are the political changes? And the last but not the least, the women's reservation. So what is the women's reservation that we will read? In September 2023, Parliament amended the Constitution 128th Amendment to provide 30. Okay, sorry, मी 50% म्हटलं, इथे 33% आहे. ओके, सरकारने हाऊ मच पर्सेंट दे हॅव गिवन रिझर्वेशन? 33%, म्हणजे 1/3 reservation to women in Lok Sabha and state legislative assemblies. The crucial provision in the law makes the implementation of the women's reservation contingent upon the delimitation process. Important होऊन जातं कशावरती? delimitation process साठी. It states that the quota shall come into effect into exercise of delimitation is undertaken. For this purpose, after relevant figures for the first census is taken after the कमेन्समेंट ऑफ द कॉन्स्टिट्यूशन. याचं म्हणणं काय आहे की आता हे सेन्सस जेव्हा होणार आहे, ही जनगणना जेव्हा होणार आहे, त्याच्यानंतर काय होईल? त्याच्यानंतर ते आकडे येतील, न्यूमरिकल्स येतील, त्याच्यावर जे डिसाईड केलं जाईल की याचं जे आहे, या विमेन्स रिझर्वेशनचं जे लॉ आहे, की जे 128वं अमेंडमेंट ॲक्ट आहे, त्याच्यावरती चर्चा केली जाईल आणि मग त्याला आणायचं की नाही आणायचं, की काय करायचं, कसं करायचं, याच्यावरती पुढच्या गोष्टी ठरतील, असं यांचं म्हणणं आहे. बिल 2020 हॅव बीन पब्लिश्ड अँड शॅल सीज टू हॅव इफेक्ट ऑन द एक्सपायरेशन ऑफ द पिरियड ऑफ 15 years फ्रॉम द डेट ऑफ सच कमेन्समेंट. ओके, आता हे किती वर्षासाठी दिलेलं आहे? 15 yearsसाठी दिलेलं आहे. ओके, आणि ज्या दिवसापासून हे बिल लागू होईल त्या दिवसापासून पुढचे 15 वर्ष ते इफेक्टमध्ये राहील. इफेक्टमध्ये किंवा एक्सपायरेशन ऑफ काय? 15 years एक्सपायरेशन पिरियड. ओके, दिस इन इफेक्ट विल बी द 2021 सेन्सस दॅट अकॉर्डिंग टू द लेटेस्ट इंडिकेशन्स इज लाईकली टू बी पब्लिश्ड इन 2026. आता विचार करा की ज्याचं 2021मध्ये सेन्सस व्हायला पाहिजे होतं त्याच्या आकडेवारी 26मध्ये येतील आणि म्हणून मग त्याची जे इफेक्ट असेल ते 2021च्या जागी 2026मधून दिसायला लागते. ओके, वन ऑफ द रिझन विमेन्स रिझर्वेशन डिड नॉट कम इन टू रियालिटी इन लास्ट 35 years वॉज द फिअर अमॉंग मेल पॉलिटिशियन्स टू हॅविंग टू लेट गो देअर सीट्स. त्यांना काय वाटलं, मेल जे होते त्यांना काय वाटलं की आम्हाला आमच्या सीटा घालवायला लागतील. आणि तुम्ही आता बघून घ्या की 33% रिझर्वेशन इन करंट 545 member Lok Sabha would mean 182 seats for kept for women. Only 363 would have available for men. The current Lok Sabha has 467. म्हणजे बघा आता याच्यामध्ये कमी होणार आहे किती? जवळपास 130 मेल कॅन्डिडेट्सची. आणि त्याच्यामुळं हा एक खूप मोठा प्रश्न आहे. This is what we read for the day. I think this is a very long video. अँड तुम्हाला याच्यातलं काही कळालं असेल, समजलं असेल, तुम्हाला आवडलं असेल रीडिंग, त्याबद्दल व्हिडिओ लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू.